कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. शिरसी सोंदा किल्ल्याच्या आवारात अज्ञातान खंडून खजिन्यासाठी शोधाशोध. कारवार जिल्ह्याच्या शिरसी तालुक्यात सोंदा ग्रामपंचायत हद्दीतल्या ऐतिहासिक आणि पुरातन महत्त्वाचो सोंदा किल्लो असून हो किल्लो सुमार 24 एकर क्षेत्राच्या आवारात पसरलो असा. इसवी सन 1542 सोदे घराण्यान हो किल्लो बांदिलो म्हूण इतिहासकार माहिती दितात. जाल्यार गेल्या काही वर्षांपासून या किल्ल्याची दुर्व्यवस्था जाल्ली असून या किल्ल्याचे जतन आणि संवर्धन संपूर्ण दुर्लक्षित असा. 2023 सालात अज्ञातान खजिनो मेळटलो म्हूण बेकायदेशीर खंडिले. तेच नंतर पुरातत्व विभागान या किल्ल्याच्या सुरक्षतेसाठी एक अधिकारी नेमून देखरेख पळोवची व्यवस्था केली. जाल्यार गेल्ल्या शेनवाराक रात्रीन अज्ञातान परत खंडून सुमार 5 फूट अगड बांद खजिनो सोदचो प्रयत्न केलो दिसून येयलो. हे पळोवन पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यान शिरसी ग्रामीण पोलीस ठाण्यार अज्ञाता विरुद्ध तक्रार नोंद केला. पोलिसांन घटनास्थळार भेट दिवन परीक्षण करून पुढलो तपास पोलीस करते आसात. अंगाचेर घोंगडी आणि तेजेर गोंदाची फुलाची माळा, पायात घुगऱ्या, हातात ओणके आणि भक्तांच्या जयघोषात आणि लोकगीताच्या तालाचेर पाऊल दवरते कुणबी जमातीच्या खात्री देवाचो जत्रोत्सव तुळशीच्या अंगणाभोवती नृत्य करून संपन्न जालो. धंपार जातात कापरी देवाचे 2 वेशधारी, एक देवळांतल्यान आणि दुसरो भायल्यान तुळशीच्या कट्ट्याभोवती नाच सुरू करतात. त्या वेळार कोंकणी भाशेत लोकगीत सादर करतात. अशा या हजारो भाविकांच्या हजेरीत हो उत्सव साजरो जालो. त्या वेळार देवाकडे मागणी करच्या भाविकान आपली इच्छा पूर्ण जाल्ल्यान देवाक घोंगडी अर्पण केली. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार अरबी समुद्रात तारल्या मासळीची भरघोस मच्छीमारी. कारवारच्या अरबी समुद्रात
सध्या तारले मासळीची समुद्राच्या पाळाबरोबर भिऱ्याची फिरी मिळू लागल्यान मच्छीमारी लोकां भितर खुशेचे वातावरण येयला। गेल्या 2 आठवड्या पयलीं मच्छीमारी करतना बोटी खाली येयली उदाहरणां आसतना आता या हप्त्यात तारल्या मासळीची जास्त बोट मालकां आणि पायवाड्याक उत्पन्न जावू लागला। कारवार, बेलेकेरी, मुदगा सारख्या प्रमुख बंदराचेर सोमाराक खूपशा मच्छीमारीन तारले मासळी बोट भर नाडिल्ली पळोवंक मेळ्ळे। गेल्या आठवड्यात मच्छीमारीसाठी उतरले बोटी खाली येयले जाल्यार भरघोस अशा या तारले मासळेन आता मच्छीमारी जास्त समाधानी जावन खुशी जातात असे मच्छीमारी बांधवाले म्हणणे आसा। कारल्याचो पाऊस मुनगोड तालुक्यात भात कापणी दरम्यान एक आश्चर्यकारक घटना। कारवार, उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुनगोड तालुक्यात हळदमने गावात भात कापणी दरम्यान एक आश्चर्यकारक घटना घडली। शेतात कापणीचे काम सुरू असताना एक मोठं अजगर अचानक दृष्टी पडलं। अचानक अजगर पळयनाका शेतकरी भय दिसून शेतातल्यान धावून गेले। नंतर रान विभागाक माहिती दिताच रानकर्मी मथुराज आणि तेमगेल्या पंगडान घटनास्थळात धाव घेतली आणि त्या अजगराक सुरक्षित धरून रानात सोडले। स्थानिक नागरिकांनी रान विभागाच्या या कामाचे कौतुक केले। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला। तुईना थेरपीचा अनुभव घ्या। ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज। मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा। प्रति शनिवार आणि आयतवार। वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध। अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। दांडेलीत दुचाकी ट्रॅक्टर अपघातात ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मोहन हलवाई गंभीर जखमी। कारवार, दांडेलीच्या पोस्ट ऑफिसालागी आज धंपारा झालेल्या दुचाकी ट्रॅक्टर अपघातात दांडेलीचे ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मोहन हलवाई हेमी गंभीर जखमी झाले आसात। मेळिल्ल्या माहितीनुसार मोहन हलवाई हेमी आपल्या दुचाकी वयल्यान वयत असताना एक ट्रॅक्टरान जोरान धडक दिली। ट्रॅक्टर चालकाच्या निष्काळजी वाहन चालकामुळे हो अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगले। अपघातानंतर जखमी मोहन हलवाई हेमका तत्काळ दांडेली सरकारी आस्पत्रेत दाखल केले। हिंगा प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी धारवाड हांच्या SDM आस्पत्रेत दाखल केला। पोलिसांनी घटनास्थळावर वचून पंचनामा करून ट्रॅक्टर चालकाविरुद्ध निष्काळजीपणान वाहन चालवण्याचो गुन्हा दाखल करची तयारी सुरू असा। सुदैवान मोहन हलवाई हेमगेलो जीव वाचिल असून
तेमगेली प्रकृती सध्या स्थिर आसा अशी माहिती मेळ्ळा. रमेश नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.